महाराष्ट्राच्या सोनेरी परंपरेचा नाविन्यपूर्ण आविष्कार, नाविन्या हस्तपर्ण कलेक्शन. वामन हरिपेठे ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोबते. बलात्कार आणि अत्याचारातील नराधमांना कधीच कठोर शासन झालं नाही, त्यामुळे निर्डावलेल्या नराधमांकडून बलात्काराचे प्रकार वाढत गेले. मात्र शुक्रवारी हैदराबाद इथं डॉक्टर युवतीच्या बलात्कार प्रकरणी 4 आरोपींचा पोलिसांनी एन्काउंटर करत छत्रपतींच्या शासनाची आठवण करून दिली आहे. या निर्णयाबाबत सावंतवाडीतील युवती महिलांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या पाहूयात. जागीच त्यांचं एन्काउंटर केलं पाहिजे, जसं की आता केलं, किंवा त्यांना चौकात घेऊन त्यांची मुंडकी लटकवली पाहिजे. पण अशा प्रकारे जर शिक्षा केल्या ठाम, जर त्याच वेळी त्यांना कापून टाकलं, मारून टाकलं, तर निश्चितच हे काय देशामध्ये जे बलात्कार आहेत ते निश्चितच थांबतील. की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास लागलाय की त्यांच्या वेळी जेव्हा स्वराज्यामध्ये जे कडक कायदे होते, कडेलोट म्हणा किंवा हत्तीचे पाय, खरं तर असं झालं पाहिजे. नाहीतर जर होत नसेल तर मग जनतेच्या हातात ते आम्ही काय करायचं ते करू शकतो. आणि हे केलं ते चांगलंच केलंय. सगळ्यांनी अभिनंदन त्या करणाऱ्याला एन्काउंटर केल्याबद्दल अभिनंदन मी पण त्यांना देते. बलात्कार ही प्रवृत्ती नष्ट होण्याच्या दृष्टीनं दहशत ही बसलीच पाहिजे. मुलींनी सुद्धा झाशीची राणी बनलं पाहिजे. स्वतःजवळ एखादा हत्यार ठेवायचं. प्रत्येक वेळी वेळ आली फोन कर, कशाला फोन केला पाहिजे, का शस्त्रांनी कर वार, बघूया मग काय होतं ते पुढे. बलात्कार किंवा अत्याचार असतील, या घटना देशामध्ये, भारतामध्ये यापूर्वीही घडल्यात. मग तो दिल्लीतला गँगरेप असो किंवा अन्य घटना असतील, या घटनांचा न्याय मिळण्यासाठी किंवा मृत्यूशी आणि न्यायाशी ज्या महिलांचा संघर्ष असायचा किंवा जो मृत्यूशी जी झुंज असायची ती नेहमीच अयशस्वी ठरलेली आपल्याला याआधी पाहायला मिळाली आहे. मात्र हैदराबादमध्ये काही दिवसांपूर्वी जी घटना घडली होती, ज्या डॉक्टर युवतीवर तिथल्या 4 नराधमांनी बलात्कार केला होता आणि त्यानंतर आज तेलंगण पोलिसांनी क्राईम शोच्या वेळी त्यांच्यावर गोळीबार करत त्यांचा एन्काउंटर केला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज महामानवांच्या परिवर्ण दिनी संविधानाचा खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असंही म्हणायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर ज्या शिवाजी महाराजांनी शत्रूच्याही महिलेला मातेसमान मानलं किंवा अत्याचारी बलात्कारी जे असतील त्यांना जो कठोर शासन शिवाजी महाराजांनी दिलं, त्या शासनाची आज या घटनेच्या निमित्ताने पुन्हा एकदा आठवण झाली. आणि हा अनुभव आहे जो अनुभवायला मिळाला आहे. याबाबत आजच्या कॉलेजमधल्या नारी शक्तीला काय वाटतं किंवा आजच्या युवकांना काय वाटतं हेही आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही युवती आहेत. आज हैदराबादमध्ये पोलिसांनी ज्या 4ही बलात्कारी जे होते त्यांना एन्काउंटर केला आहे. आणि पहिलीच अशी घटना म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक बलात्कार झाले, मात्र अशा शिक्षा कोणाला ठोठायला गेल्या नव्हत्या. काही दिवसानंतर त्यांना सोडलंही जायचं. मात्र आज सर्वप्रथम तेलंगण पोलिसांनी एक मोठं काम केलं आहे, ते म्हणजे या 4ही जणांचा एन्काउंटर केला आहे. क्राईम शोच्या वेळी या 4ही बलात्कारांना गोळ्या घालण्यात आल्या आहे. काय सांगाल? नमस्कार, माझं नाव शीतल ज्ञानेश्वर तळखटकर. आज आपण पाहतोय की सर्वत्र बलात्कार वगैरे होत असतात, परंतु त्याच्यासाठी जे गुन्हे दाखल केले जातात त्याच्यासाठी वर्षानुवर्ष केस लढल्या जातात आणि आरोपी देखील त्यांची निर्दोष सुटका होते. परंतु आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं म्हणायला हरकत नाही. हैदराबाद पोलीस कमिशनर VC सज्जनार यांनी जो एन्काउंटर केला त्यामुळे खऱ्या अर्थाने बलात्कारांना त्यांची शिक्षा मिळाली. फाशी देणं त्याच्यापेक्षा ते केस चालू असतात किंवा त्याच्यामुळे कोर्टाच्या सारख्या फेऱ्या कराव्या लागतात. आधीच ते कुटुंब ते पीडित महिलेमुळे त्रस्त असतं आणि त्याचमुळे त्यांना कोर्टाच्या फेऱ्या कराव्या लागतात. त्यामुळे त्यांच्या त्रासात अजून वाढ होतो किंवा काही त्यांच्याकडे पैसे नसतात म्हणून कोर्ट कचऱ्यांपर्यंत ते पोहोचत पण नाहीत. मग त्यांच्या मुलींना न्याय मिळत नाही. परंतु आज जे PV सज्जनार यांनी केलं आहे, हैदराबाद पोलीस कमिशनर, आणि आपण आता त्यांना एन्काउंटर स्पेशालिस्ट पण म्हणू शकतो, त्यांनी जे केलं त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आज महिलांना न्याय मिळाला आहे. आणि छत्रपतींचं स्वराज्य आणि त्यातील जे नियम ते आज खऱ्या अर्थाने लागू होत आहेत. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकदा प्रश्न विचारला गेला होता की तुम्ही एवढ्या मोठ्या संविधानाचा मसुदा लिहिला आणि संविधान तयार केलं, हे कसं शक्य झालं? तर त्यांनी एकच उत्तर दिलं की माझ्या डोळ्यासमोर मी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ठेवलं, त्यामुळे हे सहज शक्य झालं. आणि आज खऱ्या अर्थाने म्हणता येईल की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य आहे त्याचे नियम आपण डोळ्यासमोर ठेवून वागलो तर अशा बलात्कारांना शिक्षा देणे सहज शक्य होतं. आणि आज ते PV सज्जनार यांनी करून दाखवलंय.
खरं म्हणजे आता तू सांगितलंस तसं जे बलात्कारी होते त्यांना आज शिक्षा झाली आहे. अशाच पद्धतीचा कायदा आपल्या भारतात असावा असं तुला वाटतं का? आणि जसं आपण फेसबुक, व्हॉट्सअप किंवा मीडियाच्या माध्यमातून आज पाहतोय की जे बलात्कारी असतील त्यांना शिक्षा कशा पद्धतीने असल्या पाहिजे, याच्या पोस्ट किंवा अनेक फोटोज आज सोशल मीडियावर पाहायला मिळतात. याबद्दल तुला काय वाटतं की भारतामध्ये सुद्धा बलात्कारी असतील किंवा अत्याचारी जे असतील त्यांना कठोर असा कायदा शासनाकडून किंवा सरकारकडून निर्माण झाला पाहिजे? नक्कीच बलात्कारांना जे कायदे आपल्या भारतामध्ये आहेत ती खूप शिथिल प्रमाणाचे आहेत. बलात्कार करणाऱ्यांना जागीच त्यांचं एन्काउंटर केलं पाहिजे, जसं की आता केलं आहे, किंवा त्यांना चौकात घेऊन त्यांची मुंडकी लटकवली पाहिजेत. कारण की इतरांना ह्याच्यातून मेसेज मिळेल की आपणही असं वागू नये आणि असं केलेल्याला ही शिक्षा होते असं त्यांना वाटलं पाहिजे. आणि ह्यांची मुंडकी चौकात लटकवली पाहिजेत, ज्याच्यामुळे त्यांच्याकडे बघून इतरांना कळेल की भारतामध्ये सुव्यवस्था आणि महिला सुरक्षित आहेत. माझ्यासोबत आणखीनही काही युवती आहेत ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगशील ह्या घटनेला, म्हणजे अगदी काही तासामध्येच या चारही अत्याचारी बलात्कारांचा एन्काउंटर अक्षरशः करण्यात आलेला आहे, काय सांगशील? मी मित्तल धुरी. सकाळीच हैदराबाद येथील प्रियांका रेड्डी प्रसंगातील केसमधील गुन्हेगारांना एन्काउंटर करण्यात आलं आहे. तर गुन्हेगारांची अशी एक मानसिकताच तयार झालेली असते की स्ट्रिक्ट ॲक्शन घेत नाहीत म्हणून आम्ही पकडले जाणार नाहीत, म्हणून त्यांची अशी करण्याची एक हिंमत होते. आपण पकडले जाणार नाहीत ही त्यांना भीतीच, आपण पकडले जाणार नाहीत ही त्यांना भीतीच नसते. त्यामुळे जर आपण असे स्ट्रिक्ट कायदे केले तर त्यांच्या मनात एक भीती तयार होईल की आपण हे गुन्हे केल्यानंतर पकडले जाऊ. त्यामुळे असे स्ट्रिक्ट कायदे केलेच पाहिजेत की त्यामुळे महिला सुरक्षित राहतील. त्यात मुलींनी अशी सतर्कता ठेवली पाहिजे की जर आपण अपरात्रीचे फिरत असलो तरी आपण एखाद्या अनोळखी व्यक्तीवर पटकन विश्वास टाकता कामा नये. जे मदत जरी त्यांनी दिली आपल्याला तरी आपण आपली सुरक्षितता बाळगली पाहिजे. जसं तू म्हटलंस की सतर्कता ही मुलींनी असेल, महिलांनी बाळगली पाहिजे. अशा घटना आपण रोखू शकत नाही, पण अशा वेळी महिला जर सक्षम झाल्या किंवा प्रसंगी झाशीची राणी आणि राजमाता जिजाऊ झाल्या तर काय होईल? आणि यासाठी मुली असतील, युवती असतील, आणि काय करणं अपेक्षित आहे? मुलींनी आपल्याकडे सेफ्टी मेजर्स म्हणजे जसं की मसाल्याचा किंवा असे धारदार वस्तू ठेवल्या पाहिजेत की जेणेकरून आपल्यावर जर असा एकदम अपघात घडला तर आपण आपल्याला सुरक्षित ठेवू शकलो पाहिजे. मी दुर्वा संतोष पांढरे. मी या कॉलेजची एक विद्यार्थिनी आहे. जो हैदराबादमध्ये रेप झाला डॉक्टर प्रियांका रेड्डीवर, ती डॉक्टर एक पशुवैद्यकीय होती, पण तिच्यावर जो जाणून बुजून रेप केला गेला, तिची अमानुष हत्या केली जाते, तिला अर्धवट ज्या अवस्थेत जाळून टाकलं, ती फारच एक क्रूर हत्या अशी होती. या प्रकरणी ज्या 4 जणांनी तिला क्रूरतेने तिची हत्या केली त्याबद्दल त्यांना आज शिक्षा झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आनंद झाला आहे की ज्या क्रूरतेने त्या डॉक्टरची हत्या केली तशी इतर कोणतेहीच गुन्हा झाला नव्हता. व इतर सध्या आता बिहारमध्ये एक घटना अशीच गँगरेपची झाली आहे. अशा बलात्काऱ्यांना शिक्षा झाली तरच आपला देश हा सध्या सुधरू शकतो. देशात आपले अनेक कायदे आहेत पण त्या कायद्यांची अंमलबजावणी झाली. जसं की ह्या गुन्हेगारांना शिक्षा झाली तर चांगलंच आहे. जसं शिवाजी महाराजांनी बलात्कार करण्यानं ज्या महिलेवर बलात्कार झाला त्या आरोपीला अतिशय चांगली शिक्षा दिली होती की त्यांना हत्तीच्या पायाखाली देऊन वगैरे. असंच जर ह्या देशात आपल्या आता जर घडलं तर आपला देश खरंच एका चांगल्या विकासाच्या दिशेने जाईल. महिला पूर्ण सुरक्षित राहतील असं मला वाटतं. ज्या युवती होत्या त्यांनी अगदी आपल्या ज्या प्रतिक्रिया, परखड अशा ज्या प्रतिक्रिया त्या व्यक्त केलेल्या आहेत. त्याचसोबत आपल्यासोबत काही युवक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार. पण याआधी या युवतींनी सांगितलेलं आहे की जे बलात्कारी असतील किंवा अत्याचार करणारे जे युवक असतील किंवा जे कोणी असतील त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि वेळच्या वेळी शिक्षा होऊन त्यांची जी मुंडकी असतील ती भर चौकात लटकली पाहिजे, जेणेकरून पुन्हा अशा घटना होणार नाहीत आणि असं घटना करण्याची किंवा असं कृत्य करण्याचं धाडस देखील कोण करणार नाही. हा जो संदेश आहे तो या युवतींनी दिलेला. आपल्यासोबत काही युवक आहेत, काही युवकांनाही काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. काय सांगशील ही घटना आज हैदराबादमध्ये घडली आहे. हैदराबादमध्ये आज घडली पण याआधी अनेक अशा घटना दिल्ली असतील, कुठलंही ठिकाण भारतातलं असं नाही की ज्या ठिकाणी घटना घडली नाही. एक पुरुष म्हणून तुला काय वाटतं? नमस्कार, मी चैतन्य सावंत. मी एवढंच सांगेन की सर्वप्रथम मी संपूर्ण भारताचे
अभिनंदन करतो, कारण आपल्याला जे वाटत होतं म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर सगळीकडनं जे लोकांमधनं ज्या प्रतिक्रिया येत होत्या की अशा लोकांना कशा शिक्षा झाल्या पाहिजे, त्यांच्यासोबत कसं केलं पाहिजे, आज खऱ्या अर्थाने मला वाटतं की ते पूर्ण झालं आहे. पोलिसांनी, हैदराबाद पोलिसांनी त्यांना डायरेक्ट एन्काउंटर केला आहे. मी जेव्हा सकाळीच कॉलेजमध्ये आलो तेव्हा मी ती आल्या पहिलीच न्यूज जेव्हा ती वाचली तेव्हा खरंच मनापासून आनंद वाटला. खरं तर असे कायदे आपल्या देशात झाले पाहिजेत. याआधी खूप ठिकाणी अशा झाल्या आहेत, निर्भया हत्याकांडाने अशा खूप गोष्टी झाल्या आहेत. कसं होतं, हे जे गुन्हेगार आहेत ह्यांना न्यायव्यवस्था, म्हणजे मी कोणाला असं म्हणत नाही, पण जे काय होतं, जे कायदे आपले होतात की केस चालते, मग ते दिवसेंदिवस वर्षानुवर्ष वाढत जातं. असं यामध्ये कसं त्या मुलीच्या कुटुंबातल्यांना ह्यांना त्रास होतो. परत ते जे गुन्हेगार असतात ह्यांना काय फरक पडत नाही. कोणी म्हणजे एकाने गुन्हा केला, पुढचे ते काय म्हणतात की बाबा एकदा झालं, पुढच्या वेळी आपण परत वाचू, काय आपल्या देशात काय चालून जातं. पण जर असे काही कठोर कायदे जर झाले आणि अशा जर ॲक्शन घेतल्या गेल्या तर पुढच्या वेळी हिंमत होणार नाही कोणाची. म्हणजे मी एक युवक म्हणून सांगतो, एक भाव म्हणून सांगतो की जे आज जे झालं आहे ते खऱ्या अर्थाने आज न्याय भेटला आहे त्या मुलीला आणि त्या मुलीच्या घरातल्यांना. आणि त्यानंतर मी एवढं सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास लागला आहे की त्यांच्या वेळी जेव्हा स्वराज्यामध्ये जे कडक कायदे होते की कडेलोट म्हणा किंवा हत्तीचे पाय, खरं तर असं झालं पाहिजे. नाहीतर जर होत नसेल तर मग जनतेच्या हातात ते आम्ही काय करायचं ते करू शकतो. म्हणजे माझी सरळ साफ मत आहे. त्यानंतर मुलींनी काय केलं पाहिजे किंवा काय, मुलींना का आपण दोष दिला पाहिजे. ती सुद्धा एक मुलगी आहे, तिला सुद्धा स्वातंत्र्य दिलेलं आहे आपल्या संविधानामध्ये. मग त्याच्यावरतीच प्रत्येक वेळी का अशा घाणेरड्या लोकांना स्वतःच्या ह्याच्यावरती स्वतः आळा घालता येत नाही. मग प्रत्येक वेळी मुलीलाच का आपण सांगायचं की तू सांभाळून फिर, तू का. आज जमाना बदललेला आहे. प्रत्येक मुलगीसुद्धा पुढे होते, सक्षम होते, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालते. मुलीने सुद्धा झाशीची राणी बनलं पाहिजे. स्वतःजवळ एखादं हत्यार ठेवायचं. प्रत्येक वेळी वेळ आली फोन कर, कशाला फोन केला पाहिजे, का शस्त्रांनी कर वार, बघूया मग काय होतं ते पुढे. जेव्हा मुलीसुद्धा थोड्याफार झाशीची राणी झाल्या पाहिजेत आणि आपली न्यायव्यवस्था पण जी पण आहे ती सुद्धा अशी म्हणजे सरळ गोया, विषयच नाही, असं झालं पाहिजे. खरंच मग खूप आनंद झाला आज जे काय निर्णय झाला त्याच्याबद्दल. तर या युवकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की मुलींनीसुद्धा झाशीची राणी बनणं अत्यंत आवश्यक आहे. न्यायव्यवस्था काय करेल किंवा कोण मदतीला धावून येईल याची वेळ न बघता किंवा वाट न बघता आपण झाशीची राणी बनून त्या क्षणी तो अत्याचारी असेल किंवा बलात्कारी असेल त्या क्षणी त्या जाग्यावर त्याला चोप देणं किंवा जी शिक्षा आहे ती घडवणं गरजेचं आहे. कारण असं कृत्य करण्याचं धाडस देखील यानंतर कोण करणार नाही. तसंच या सर्व युवक युवती यांच्याकडनंही सांगण्यात आलेलं आहे की जी आज हैदराबादमध्ये जो एन्काउंटर झाला, 4ही बलात्कारांना तिथल्या पोलिसांनी गोळ्या घालत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शासन होतं ते कुठेतरी पुन्हा एकदा आणण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे याचीच दखल घेऊन शासनाने, सरकारने बलात्कारांच्या विरोधात एक कठोर कायदा करावा जेणेकरून असं धाडस किंवा असे कृत्य करण्याचं हिंमतसुद्धा कोणाची होणार नाही. अन्यथा जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आमच्या ताब्यात द्या, त्यांचं काय करायचं ते आम्ही बघतो, अशा प्रकारचं मत देखील या युवकांनी आणि या सर्व युवतींनी जी भावी पिढी किंवा भावी देशाच्या आधारस्तंभांनी व्यक्त केलेलं आहे. करणाऱ्यांना जागीच त्यांचं एन्काउंटर केलं पाहिजे, जसं की आता केलं, किंवा त्यांना चौकात घेऊन त्यांची मुंडकी लटकवली पाहिजे. पण अशा प्रकारे जर शिक्षा केल्या, ठाम जर त्याच वेळी त्यांना कापून टाकलं, मारून टाकलं, तर निश्चितच हे काय देशामध्ये जे बलात्कार आहेत ते निश्चितच थांबतील. की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास लागला आहे की त्यांच्या वेळी जेव्हा स्वराज्यामध्ये जे कडक कायदे होते की कडेलोट म्हणा किंवा हत्तीचे पाय, खरं तर असं झालं पाहिजे. नाहीतर जर होत नसेल तर मग जनतेच्या हातात ते आम्ही काय करायचं ते करू शकतो. आणि हे केलं ते चांगलंच केलंय. सगळ्यांनी अभिनंदन त्या करणाऱ्याला एन्काउंटर केल्याबद्दल अभिनंदन मी पण त्यांना देते. बलात्कार ही प्रवृत्ती नष्ट होण्याच्या दृष्टीनं दहशत ही बसलीच पाहिजे. मुलीने सुद्धा झाशीची राणी बनलं पाहिजे. स्वतःजवळ एखादं हत्यार ठेवायचं. प्रत्येक वेळी वेळ आली फोन कर, कशाला फोन केला पाहिजे, का शस्त्रांनी कर वार, बघूया मग काय होतं ते पुढे. खरोखर जे पोलीस कमिशनर आहेत हैदराबादचे त्यांचं मी कौतुक करेन आणि मी तर म्हणेन साऱ्या देशाने त्यांच्या पाठीशी राहायला पाहिजे. जर त्यांच्या विरोधात जर कोण कारवाई करत असेल तर ती आम्ही निश्चितच खोडून काढू. ॲक्च्युली ह्या गोष्टीला 36 तास उलटून गेले आणि त्याच्यामध्ये त्यांनी एन्काउंटर केलं. ही खरोखर महिलांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. माझं म्हणणं तर असं आहे, त्या आरोपींना त्या क्षणी चौकात घ्यायला पाहिजे होतं, चांगले फटके द्यायला पाहिजे होते आणि सगळ्यांच्या समक्ष त्यांना जाळून टाकायला पाहिजे होतं. पण भले का होईना एक
2-4 दिवस झाले आणि पोलीस कमिशनरनी हा अतिशय चांगला निर्णय घेतला आणि त्यांचं एन्काउंटर केलं. यापुढे जे बलात्कार करायचा जे विचार आणतील, जे विकृत माणसं आहेत ते याच्यापुढे 100 वेळा विचार करतील आणि त्यांना फाशीची आणि एन्काउंटर हीच शिक्षा योग्य आहे. आम्ही महिला भगिनी सर्वजणी ह्यांच्या पोलीस कमिशनरांच्या पाठीशी आहोत, जेणेकरून आमच्या लेकी सुना बाळी ह्या देखील सुरक्षित राहतील. कारण आजकाल बघितलं तर कोणावर विश्वास ठेवायचा, काय ठेवायचा, कधी दिवस नाही रात्र नाही काही नाही, कधी बाहेर पडायचं काय पडायचं हा खरोखरच आमची जर मुलगी जर शाळेतून कॉलेजमधून अथवा क्लासमधून यायला उशीर होत असेल तर जीव अक्षरशः घाबरून उठतो. पण अशा प्रकारे जर शिक्षा केल्या ठाम, जर त्याच वेळी त्यांना कापून टाकलं, मारून टाकलं तर निश्चितच हे काय देशामध्ये जे बलात्कार आहेत ते निश्चितच थांबतील. 1-2 दिवसापूर्वी देखील जया बच्चन यांनी सांगितलं होतं, जर तुम्हाला त्या बलात्कारांचं काही करता येत नाही तर त्यांना आमच्या ताब्यात द्या. म्हणजे खरोखरच अशा प्रकारे जर या स्त्रिया बाहेर पडल्या, त्यांनी जर आमच्या बरोबर राहिल्या तर आम्हाला निश्चितच वेळोवेळी न्याय मिळत राहील. माझं नाव अनुजा कुडतरकर. पोलिसांनी जो हा निर्णय घेतला आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारचा निर्णय आहे. त्यामुळे जे बलात्कार करणार आहेत त्यांना आता वचक बसणार आहे. त्यामुळे पुढे बलात्कार होण्याचे प्रमाण कमी होईल. आता दिल्लीमध्ये निर्भया प्रकरण झालं आहे, पण त्यांना शिक्षा देताना त्यांच्या वयाचा विचार केला जातो आहे. पण म्हणजे जे आरोपी आहेत त्यांचा वयाचा विचार करता कामा नये, कारण त्यांना डायरेक्ट शिक्षा दिली पाहिजे. तरच कुठेतरी बलात्काराचे प्रमाण कमी होईल. आणि यूट्यूबवर वगैरे आणि अन्य सोशल मीडियावर जे अश्लील व्हिडिओ दाखवत आहेत त्यांचंही प्रमाण कमी केलं पाहिजे, तर हे प्रकार कुठेतरी थांबतील. हो, नक्कीच थांबतील. कारण असं डायरेक्ट जर त्यांना मारलं गेलं तर इतर जे म्हणजे बलात्कारी वृत्तीची माणसं आहेत त्यांना थोडी भीती निर्माण होईल. त्यामुळे थांबतील नक्कीच. श्रावणी साई, जे काल रात्री एन्काउंटर झाला हा म्हणजे पूर्वनियोजित नसून हा फक्त तिथे आपण ज्या प्रकारे म्हणजे जी घटना घडली होती ती कशा प्रकारे ती घटना घडली याचं पडताळणी करण्यासाठी तिथे गेले होते पोलीस व ते आरोपींना घेऊन. तिथे ते गर्दीमध्ये म्हणजे किंवा त्यांना क्राईम शूटच्या वेळी ते म्हणजे हे संधी बघून पळण्याचा प्रयत्न करत होते, त्यावेळी त्यांचं एन्काउंटर केला गेला आहे. पण शासनाने म्हणजे जो आता न्यायालयाकडे आपण मागणी करतो की या अशा प्रकारावर फाशीची शिक्षा होणे गरजेचं आहे. कारण भारत देश सोडून इतर सगळ्या देशांमध्ये डायरेक्ट बलात्काराला फाशीची शिक्षा आहे, पण भारत असा देश आहे जिथे अजूनही या अशा घटनांना ठोस किंवा असं कुठची शिक्षा दिली जात नाही. त्यामुळे हे गुन्हे वाढत चालले. त्यामुळे न्यायालयाने याचं फाशीची शिक्षा प्रत्येक आरोपीला, बलात्कारातील प्रत्येक आरोपीला फाशीची शिक्षा देणे फार गरजेचं आहे. त्यामुळे फक्त ही काल झालेली जो एन्काउंटर होता तो फक्त ते पळत होते, म्हणजे संधी बघून ते पळत होते, यासाठी त्यांनी फक्त एन्काउंटर केला. ही फक्त त्यांचं म्हणजे ही शिक्षा नव्हती. त्यांना खरं तर त्यांच्या न्यायालयापर्यंत नेऊन त्यांना तसं ज्या प्रकारे त्यांनी पीडितेवर जसा अत्याचार केला होता त्याच प्रकारे त्यांनाही तशाच त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे होती. अशा प्रकारे शासनाने कोणता तरी एक ठोस कायदा करा, म्हणजे फाशीची शिक्षा देणं. युवतींनी सर्वप्रथम चालताना वगैरे सावधान ते म्हणजे आजूबाजूला बघून त्यांचे सतर्क राहून चाललं पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतःवर बंधने घातली पाहिजेत. तसेच जे काही गुन्हे घडतात त्यामागील त्यामध्ये पुरुषांचा सहभाग जास्त असतो, त्यामुळे त्यांनी देखील चांगल्या प्रकारे वर्तन केले पाहिजे. तसेच सोशल मीडियाचा वापर जास्त प्रमाणात होतो, त्यामुळेच हे जास्तीत जास्त गुन्हे घडून येतात. आणि काल जी प्रियंका रेड्डीचं प्रकरण झालं ते भारतासाठी शरमेचीच गोष्ट होती जास्त करून. पण एन्काउंटर केला पोलिसांनी, ही जी प्रतिक्रिया आहे त्या प्रकरणावर ती अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. जो पोलिसांनी निर्णय घेतला, जी प्रतिक्रिया केली ही अत्यंत चांगली आहे. तसेच या घटनेमुळे म्हणजे या एन्काउंटरमुळे पुन्हा देशामध्ये कमी प्रमाण होईल म्हणजे बलात्कार वृत्तीच्या माणसांमध्ये.
तसेच आपल्या कोकणवासियांमध्ये या म्हणजे अशा घटनांचं प्रमाण कमी आहे, ही आपल्या कोकणवासियांसाठी चांगली गोष्ट आहे, म्हणजे अभिमानास्पद गोष्ट आहे. मी एवढंच सांगू इच्छिते की कोकणवासियांनी ही आपली अशी संस्कृती कायम जपून ठेवावी, म्हणजे हीच कोकणवासियांसाठी अभिमानास्पद होईल असं माझं मत आहे. तसेच या प्रकारचे या प्रकारचे गुन्ह्यांवर ठोस कारवाई व्हावी अशी पोलिसांना विनंती. परीक्षा घ्यायची. बलात्कारासारखा विषय हा प्रत्येक वेळा ऐरणीवर येतो आणि त्या बलात्कारामध्ये प्रत्येक वेळा स्त्रीचा हा सन्मान असतो, तो दडपला जातो किंवा त्या आरोपींना सोडून दिलं जातं. पण आज या प्रियंका रेड्डीच्या प्रकरणाने एक दाखवून दिलं आहे की आपल्या भारतातही न्यायव्यवस्था एकदम कठोर बनली आहे. त्या आरोपींना गोळ्या झाडून त्या पोलिसांनी आपल्या भारतासाठी एक चांगल्या प्रकारे अभिमानास्पद अशी गोष्ट केली आहे. तसेच आपल्या भारतात असलेली पुरुषप्रधान संस्कृती ही या बलात्कार सारख्या प्रकरणांना जास्त घातक ठरते. ती पुरुषप्रधान संस्कृती जाऊन जेव्हा मातृसत्ताक संस्था जेव्हा आपल्या भारतात येईल तेव्हा कुठेतरी त्याला एक वेगळं वळण लागेल. स्त्रियांनाही वाटू शकेल की आपणही काहीतरी करू शकतो आणि त्यामुळेच त्या पुढे जातील आणि स्वतःला सुरक्षित असे या समाजात वावरतील. त्याचप्रमाणे स्त्रियांनी स्वतःच्या संरक्षणासाठी जुडो, कराटे यांसारखे शिक्षण घेतले पाहिजे, जेणेकरून प्रत्येक वेळी स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्यावर डिपेंड राहण्याची गरज पडणार नाही. त्यामुळेच कुठेतरी या बलात्कारासारख्या किंवा विनयभंगासारख्या घटना आपल्या भारतातून नामशेष होतात. माझे नाव राजेश्वर रेडकर. अच्छा, प्रियांका रेड्डीचा आपण जो विषय बघितला, अशा अनेक विषय आपल्याला बघायला येतात. 16 डिसेंबर 2012 झालेला जो निर्भया बलात्कार कांड होतं, त्यानंतर अनेक बलात्कार होत. तसंच मला वाटते दिवसाला जवळपास 3 ते 4 बलात्कार होताना दिसत आहेत. फक्त आकडेवारी जी दाखल केली जाते ती आपल्याला प्रत्येकाला माहीत नसते. जी पुरुषी मानसिकता आहे स्त्रियांकडे बघण्याची, ती कुठेतरी कलुषित होत चाललेली आहे आणि यामुळे या घटना घडताना दिसत आहेत. यावर उपाय म्हणून बरेच प्रयत्न केले जात आहेत. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन आहे, त्यानंतर न्यायव्यवस्था आहे. पण आजचा जो प्रकार घडला आहे तो काही अंशी एक संदेश देणारा आहे की अशा घटना जर घडत असतील तर त्याला आळा बसू शकतो. अशा प्रकारे फक्त आरोपी म्हणून करता कामा नये. हे आता अपराधी सिद्ध झाले होते त्यामुळे करण्यात आलं होतं. आणि आपल्या म्हणजे निवडणुकीच्या काळात यानंतर राजस्थानमध्ये असा एक बलात्कार झाला होता, त्याला कुठे वाचा फुटली नव्हती. आज मीडियाने जे प्रकरण उचलून धरलं होतं त्यामुळे प्रियांका रेड्डी हे नाव पुढे आलं. 2012मध्ये जे निर्भया कांड झालं होतं त्या निर्भया कांडमध्ये तिचं नावसुद्धा पुढे करण्यात आलं नव्हतं. त्यानंतर बऱ्याच काळानंतर न्यायव्यवस्थेने त्यावर ॲक्शन घेतली आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यात आली होती. त्यामुळे सांगण्याचा मुद्दा हा की जर असे अपराध रोखायचे असतील तर त्यासाठी आपल्याला एक स्वतः पुढे आलं पाहिजे, जागृती केली पाहिजे. स्त्रियांना का असुरक्षित वाटते याचा शोध घेतला पाहिजे. बलात्कारावर हे उपाय सुचून काही होणार नाही आहे, तर ते न होण्यासाठी काय केलं पाहिजे हे खूप महत्त्वाचं ठरतं आहे. आणि त्यासाठी प्रत्येक व्यक्तीने बाहेर पडलं पाहिजे. स्त्रीला रात्री बाहेर पडताना असुरक्षित वाटता कामा नये यासाठी काय केलं पाहिजे हा गंभीर मुद्दा आहे. आणि त्यासाठी स्त्रियांनी स्वतः पुढे पाहिजे. जर एखादी व्यक्ती शेड काढत असेल तर स्त्रीकडे ती धमक असली पाहिजे की त्या व्यक्तीला जाऊन ते सरळ विचारता येऊ शकते किंवा एखाद्या व्यक्तीवर हसून किंवा टाळून ते बंद होऊ शकत नाही, तर त्यावर एक पूर्ण जबाब देणं गरजेचं असतं. त्या स्त्रीमध्ये ती धमक आली पाहिजे. पुरुष आपण ताकदवान वगैरे म्हणत असू तरी स्त्री काही कमी नाही आहे. त्या स्त्रीला तेवढं मांडता आलं पाहिजे, त्या स्त्रीला तेवढं उत्तर देता आलं पाहिजे, तर कुठेतरी हे थांबू शकतात. जागीच त्यांचं एन्काउंटर केलं पाहिजे, जसं की आता केलं, किंवा त्यांना चौकात घेऊन त्यांची मुंडकी लटकवली पाहिजे. पण अशा प्रकारे जर शिक्षा केल्या जर त्याच वेळी त्यांना कापून टाकलं, मारून टाकलं, तर निश्चितच हे काय देशामध्ये जे बलात्कार आहेत ते निश्चितच थांबतील. की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास लागला आहे की त्यांच्या वेळी जेव्हा स्वराज्यामध्ये जे कडक कायदे होते, कडेलोट म्हणा किंवा हत्तीचे पाय, खरं तर असं झालं पाहिजे. नाहीतर जर होत नसेल तर मग जनतेच्या हातात ते आम्ही काय करायचं ते करू शकतो. आणि हे केलं ते चांगलंच केलंय. सगळ्यांनी अभिनंदन त्या करणाऱ्याला एन्काउंटर केल्याबद्दल अभिनंदन मी पण त्यांना देते.
बलात्कार ही प्रवृत्ती नष्ट होण्याच्या दृष्टीनं दहशत ही बसलीच पाहिजे. मुलींनी सुद्धा झाशीची राणी बनलं पाहिजे. स्वतःजवळ एखादा हत्यार ठेवायचा. प्रत्येक वेळी वेळ आली फोन कर, कशाला फोन केला पाहिजे, का शस्त्रांनी कर वार. बघूया मग काय होतं ते पुढे. आपल्यासोबत काही महिला भगिनी पण आहेत ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आज हैदराबादमध्ये जे 4 नराधम होते ज्यांनी त्या पीडित युवतीवर बलात्कार केला होता आणि आज तिथल्या पोलिसांनी त्यांना गोळ्या घालत त्यांचा एन्काउंटर केला आहे आणि त्यांना शिक्षा दिली आहे. काय सांगाल? त्याने शिक्षा दिली ती अति म्हणजे सुंदर चांगलीच केलेली आहे. ती महिला असो की इतर महिला असो, ते सगळ्या महिलांसाठी हे चांगलंच केलं. असंच सुरक्षित केलं जर केलं असेल तर खरोखरच आपला शिवाजी महाराजांसारखा देश चालेल. असा कुठलाही कायदा नाही आहे. म्हणजे आता ही जो निर्णय आहे ते आपल्या क्राईम शोच्या वेळी पळून जाण्याचा प्रयत्न त्या 4 जणांनी केल्यामुळे त्यांना गोळ्या घालून त्यांचं एन्काउंटर करण्यात आलं आहे. मात्र शासनाने असा कायदा करावा का असं तुम्हाला वाटतं का, जेणेकरून बलात्कार होणं बंद होतील किंवा बलात्कार करण्याचं धाडस कोण करणार नाही? असं म्हणजे शिक्षा त्यांना जायलाच पाहिजे. पण अशी जी करत्या वेळी कोणीतरी समोरच्या महिलांनी असो की पुरुषांनी असो तिचं विचारपूस करायला पाहिजे किंवा त्या लोकांना पाहिजे काय तर हे कसं करतात, हे असं कशासाठी करतात. तुमची पण आई आहे, बहीण आहे, भावजं आहे, सगळं असतात. मग ते सगळी आपलीच म्हणून हे करू होई. आता जर दुसऱ्यासाठी आज ती एके महिलेवर केलेलं आहे, पण दुसऱ्या वेळेला ज्या बलात्कार केला त्याची पण बहीण असतली ना, मग ते कोण काय करणार. असं ते सगळं हे केल्यासाठी असं नाही, सगळ्याच बंदीच आलीच पाहिजे. आणि आपला जसा शिवाजी महाराजांनी देश चालवला तसाच महाराष्ट्र चालवला पाहिजे. आणि हे केलं ते चांगलंच केलं आहे. सगळ्यांनी अभिनंदन त्या करणाऱ्याला एन्काउंटर केल्याबद्दल अभिनंदन मी पण त्यांना देते, महिला असून. काय सांगाल? याआधी अनेक असे बलात्कार झाले किंवा अनेक अशा घटना घडल्या, मात्र ज्या महिला असतील किंवा ज्या पीडित युवती असतील त्यांच्या मृत्यूची किंवा न्याय मिळवण्यासाठीची झुंज ही नेहमीच अयशस्वी ठरली आहे. आणि आज पहिल्यांदाच हैदराबादमध्ये तेलंगण पोलिसांनी क्राईम शोच्या दरम्यान पळून जात असताना त्यांच्यावर गोळीबार करत हा एन्काउंटर केला आणि एक धाडसी निर्णय त्यांनी घेतला आहे. का हा जो निर्णय धाडसी घेतलेला आहे त्याबद्दल आधी धन्यवाद पोलिसांचे. दुसरी गोष्ट म्हणजे मला असं म्हणायचं आहे की बलात्कार ही प्रवृत्ती नष्ट होण्याच्या दृष्टीनं दहशत ही बसलीच पाहिजे, पहिली गोष्ट. मग ती व्यक्ती कोणीही असो त्याच्यात अपवाद धरता नाही. आणि तारखावरती तारखा पडून जे निर्णय घेतले जातात त्यावेळेला त्या महिलेचा असू देत किंवा जो कोण गुन्हेगार असेल त्यांचं, म्हणजे त्यांना त्या केलेल्या गुन्ह्याची शिक्षा होते ह्याची सुद्धा कल्पना नसते. म्हणजे ती भीती तर आधी पहिली बसलीच पाहिजे. हां, आणि त्या दृष्टीनं मग महिलांना कायदा हा विषय, कायद्यात तुमची आता शिवाजी महाराजांची कारकीर्द वेगळी होती. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना जे योग्य वाटलं त्याप्रमाणे त्यांनी शासन चालवलं. पण आत्ताच्या शासनामध्ये तुमचे नियम नाहीत किंवा कायदा नाही म्हणून हे जे सुटून चाललं आहे त्याच्यामध्ये तुम्ही नियमात काहीतरी बदल करून तुम्ही करायला हवं असं मला वाटतं. नियमात नवीन तुम्ही जडणघडण करून त्याच्यात बदल करून कसं योग्य मार्गाने पुढे जाता येईल, जेणेकरून महिला असू देत किंवा पुरुष असू देत त्यांना स्वतंत्र आणि स्वच्छ जगायला यावं, कोणतीही भीती न बाळगता अशा प्रवृत्तीचं शासन हवं. आजकालच्या महिला आहेत त्यांच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होतो, कारण बलात्कार किंवा ह्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही. अशा वेळी महिला असतील किंवा युवती असतील यांनी सेफ्टीच्या दृष्टिकोनात किंवा आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न केले पाहिजे. प्रसंगी ज्या आपल्या थोर रणरागिणी आहेत, म्हणजे प्रसंगी रणरागिणी बनणं गरजेचं आहे. झाशीची राणी म्हणा किंवा जिजामाता म्हणा किंवा अशी भरपूर उदाहरणं आहेत. आता त्याच्यासाठी आजच्या युवतींनी, महिलांनी कशा पद्धतीने स्वतःच्या सुरक्षिततेसाठी काळजी घेतली पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे संयम, स्वतःचा संयम असायला हवा. दुसरी गोष्ट शारीरिकदृष्ट्या त्या सक्षम असायला हव्यात, वैचारिक आणि शारीरिकदृष्ट्या. आणि तिसरी म्हणजे की कोणतीही भीती न बाळगता म्हणजे निर्भीडपणे सगळ्या गोष्टी, कोणतंही दडपण न ठेवता मोकळेपणाने सगळी गोष्टी स्पष्ट केल्या पाहिजेत असं मला म्हणायचं आहे. त्या दृष्टीनं मग शासनाला निर्णय घ्यायला पण बरं पडतं असं मला वाटतं. आणि हे कसं आता केस करतात, बलात्कार केल्यानंतर त्यांना कोर्टात नेतात, परत कोणतरी जामीन राहून सुटून जातो, पैसे भरतो. हे असलं काळं बाजार चालणार नाही. आणि हे करण्याची चुकी, त्यांना केस नाहीच, त्यांना कोर्टात कोंडून तुरुंगात ठेवायचं नाही. असं हे केलं एक नंबर चांगलं आहे
असंच निकालात काढाव्यात. म्हणजे कसं त्या सेपरेट ठेवा, तुम्ही त्या केस सेपरेट ठेवा आणि त्यांचा निर्णय शक्य तितक्या लवकर लावण्याचा प्रयत्न करा. म्हणजे त्या दृष्टीनं तो युवक असू देत किंवा ती युवती असू देत, त्यांचं भविष्यसुद्धा चांगलं असेल, घडू शकतं. मग त्या दृष्टीनं निर्णय पण व्हायला हवा ना. कदाचित दोघंही दोषी असतील नसतील हे तुम्ही तुमच्या दृष्टीनं कायद्याच्या दृष्टीनं ठरवा, मला तसं म्हणायचं नाही. पण त्यांचं आयुष्य जर चांगलं जाणार असेल, एक क्षणिक हे गुन्हा वगळता त्यांना आयुष्यसुद्धा जगायचा अधिकार आहे. त्यामुळे ते निकाल तुमचे लवकरात लवकर व्यवस्थित सगळी छाननी लवकरात लवकर तारखा वेळ न होता निर्णय व्हावेत असं मला वाटतं. अशा गोष्टीत लगेचच निर्णय अशी ठाम दिसती की आज पुढे घालूया केस, नंतर उद्या बघूया, परवा बघूया, तारीख गेली, आज असं गेलं, असं करून गुपच्या गुप सोडून पण देतात. तर पैसे डाबले ते तसलं काय करायचं नाही. त्यांना लगेच असं एन्काउंटर करून त्यांना ठार मारायचं, ठेवायचंच नाही त्यांना शिल्लक असल्याला. तर महिला भगिनींनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी व्यक्त केलेल्या की तारीख पे तारीख न करता शासनानं, न्यायालयानं आणि सरकारनं सुद्धा बलात्कार करणाऱ्या ह्या नराधमांविरोधात कठोर असा कायदा निर्माण करावा, जेणेकरून बलात्कार करण्याची हिंमतसुद्धा कोण करणार नाही असा जो अशी जी मागणी आहे ती या महिला भगिनींसह ज्या युवती होत्या, कॉलेजवयीन युवती असतील, युवक असतील, सर्वच स्तरातल्या मान्यवरांनी शासनाकडं ही एक मागणी केलेली आहे की बलात्कार करणाऱ्यांवर जे कोणी नराधम असतील त्यांना वेळीच कठोर शासन करावं. आणि हैदराबादमध्ये आज जो पोलिसांनी एन्काउंटर केला, असंच कठोर शासन प्रत्येक ठिकाणी जर मिळालं तर कुठल्याही व्यक्तीची, कुठल्याही बलात्कार करणाऱ्या नराधमांची हिंमत होणार नाही परस्त्रीकडे किंवा स्त्रीकडे वाईट नजरेने पाहण्याची. असा जो संदेश होता तो ह्या सर्व महिला भगिनी असतील सर्वांनी दिलेला आहे. त्याचबरोबर ही जी मागणी आहे की शासनाने ह्या गोष्टीची दखल घेऊन वेळीच कठोर असा कायदा निर्माण करावा, जेणेकरून दहशत निर्माण होईल आणि असं कृत्य करण्याचं धाडससुद्धा कोण करणार नाही. जेणेकरून आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, हा देश ज्यांच्या विचाराने चालतो, त्यांच्या विचारांना, त्यांच्या आचारांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल एवढं मात्र नक्की. कॅमेरामॅन सावाजी परबसह विनायक गावस, सिंधुदुर्ग लाईव्ह, सावंतवाडी. जागीच त्यांचं एन्काउंटर केलं पाहिजे, जसं की आता केलं, किंवा त्यांना चौकात घेऊन त्यांची मुंडकी लटकवली पाहिजे. पण अशा प्रकारे जर शिक्षा केल्या ठाम, जर त्याच वेळी त्यांना कापून टाकलं, मारून टाकलं तर निश्चितच हे काय देशामध्ये जे बलात्कार आहेत ते निश्चितच थांबतील. की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास लागलाय की त्यांच्या वेळी जेव्हा स्वराज्यामध्ये जे कडक कायदे होते, कडेलोट म्हणा किंवा हत्तीचे पाय, खरं तर असं झालं पाहिजे. नाहीतर जर होत नसेल तर मग जनतेच्या हातात ते आम्ही काय करायचं ते करू शकतो. आणि हे केलं ते चांगलंच केलंय. सगळ्यांनी अभिनंदन त्या करणाऱ्याला एन्काउंटर केल्याबद्दल अभिनंदन मी पण त्यांना देते. बलात्कार ही प्रवृत्ती नष्ट होण्याच्या दृष्टीनं दहशत ही बसलीच पाहिजे. मुलींनी सुद्धा झाशीची राणी बनलं पाहिजे. स्वतःजवळ एखादा हत्यार ठेवायचा, प्रत्येक वेळी वेळ आली फोन कर, कशाला फोन केला पाहिजे, का शस्त्रांनी कर वार, बघूया मग काय होतं ते पुढे. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.